विद्यार्थी मित्रांनो, ऐतिहासिक ठेव्यांचे जतन या पाठामधील एका महत्त्वपूर्ण घटकाला आपण आता सुरुवात करणार आहोत, तो म्हणजे ग्रंथालय आणि अभिलेखागार। विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेत ग्रंथालय आहेत का? निश्चितच असणार। या ग्रंथालयामध्ये कशाचा संग्रह केला जातो? बरोबर, पुस्तकांचा। वेगळ्या प्रकारची पुस्तकं या ग्रंथालयामध्ये असतात। विद्यार्थी मित्रांनो, ही ग्रंथालय ही ज्ञानाची आणि माहितीची भांडारघरी असतात। ग्रंथालय शास्त्राचा व्यवस्थापन शास्त्र, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण शास्त्र यासारख्या विषयाशी निकटाचा संबंध आहे। ग्रंथांचे संकलन करणे, त्यांचं पद्धतशीर आयोजन करणे, जतन आणि संवर्धन करणे, माहितीच्या स्रोताचे प्रसारण, महत्त्वाचे क्रमं इत्यादी महत्त्वाचे क्रमं ग्रंथालयांच्या मार्फत पार पाडली जातात। यातील बहुतेक कामं हे अद्ययावत संगणक प्रणालीच्या आधारे आता केली जातात। विद्यार्थी मित्रांनो, आता जी मोठमोठी ग्रंथालय आहेत, या ग्रंथालयामध्ये हे सगळी जी कामं आहेत, जी पद्धतशीर आयोजन असेल, संकलन असेल, संवर्धन असेल, जतन असेल किंवा माहितीच्या स्रोताचं प्रसारण असेल, ही सगळी कामं आता संगणकीय पद्धतीने केली जातात। आणि या ग्रंथालयाचं सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं व्यवस्थापन काय असेल, तर वाचकाला हवी असलेली पुस्तकं त्याला उपलब्ध करून देणं। विद्यार्थी मित्रांनो, जशी तुमच्या आमच्या शाळेत, कॉलेजेत किंवा आपल्या गावामध्ये, शहरामध्ये जी ग्रंथालय आहेत, ही ग्रंथालय आज सर्वांसाठी खुली आहेत। परंतु विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये तक्षशिला विद्यापीठात त्या काळामध्ये, म्हणजे सुमारे इसवी सन 500 शतक या कालखंडामध्ये भारतामध्ये तक्षशिला विद्यापीठ या ठिकाणी ग्रंथालय होतं। यानंतर मेसोपोटेमियातील अरिसियन या साम्राज्याचा जो सम्राट होता, असुर बानानिपाल, याचे सुद्धा एक ग्रंथालय होतं। इजिप्तमध्ये अलेक्झांड्रिया येथील ग्रंथालय आहे। आणि हे सगळे जे ग्रंथालय आहेत, हे प्राचीन ग्रंथालय म्हणून त्यांना ओळखलं जातं। तक्षशिलानंतर भारतात एक प्रमुख आणि महत्त्वाचा ग्रंथालयाची माहिती तुम्हाला या ठिकाणी मी देऊ इच्छितो। विद्यार्थी मित्रांनो, तामिळनाडूतून तंजावर हा जो प्रदेश आहे, या तंजावर सरस्वती महाल हे ग्रंथालय आजही उपलब्ध आहे। ते इसवी सनाच्या 16व्या किंवा 17व्या शतकामध्ये त्या ठिकाणी असलेला जो नाईक राजा होता, तो नायक राजाच्या कालखंडात ते बांधलं गेलं। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे चुलत बंधू वेंकोजी राजे, या वेंकोजी राजे भोसल्यांनी 1675 मध्ये तंजावर आपलं साम्राज्य निर्माण केलं आणि त्यानंतर स्वतंत्र राज्य त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं। आणि या स्वतंत्र राज्य स्थापन केल्यानंतर वेंकोजी भोसले आणि त्यांच्या वंशजांनी हे सरस्वती महाल जे ग्रंथालय आहे ते अधिक समृद्ध केलं। विद्यार्थी मित्रांनो, ह्या ग्रंथालयाच्या समृद्धीमध्ये सरफोजी राजे जे होते, सरफोजी राजे भोसले यांचा महत्वाचा वाटा होता। आणि त्यांच्या स्मरणार्थ इसवी सन 1818 या ग्रंथाला सरफोजी राजे भोसले असं नाव देण्यात आलं। विद्यार्थी मित्रांनो, तंजावर असलेल्या सरस्वती महाल या ग्रंथालयामध्ये आज सुमारे 49,000 ग्रंथ उपलब्ध आहेत। भारतातील अनेक ग्रंथांपैकी काही ग्रंथालय विशेष नोंदी ठेवण्यासारखे आहेत, ज्यामध्ये कलकत्ता येथील नॅशनल लायब्ररी, दिल्ली येथील नेहरू मेमोरियल म्युझियम अँड लायब्ररी, हैदराबाद येथील स्टेट सेंट्रल लायब्ररी आणि मुंबई येथील लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी, अशा या ग्रंथाचा समावेश त्यामध्ये आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण जसं ग्रंथालयांचं पाहतोय, तसं अभिलेखागारांचे व्यवस्थापन हे तांत्रिकदृष्ट्या ग्रंथालय व्यवस्थापनाचा सुद्धा एक भाग आहे। महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे त्यामध्ये कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे, त्यांची सूची तयार करणे आणि हवी तेव्हा ती उपलब्ध करून देणे, हे महत्त्वाचे कामं अभिलेखागाराच्या व्यवस्थापनाची असतात। त्यामुळे कागदपत्रे ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत विश्वासार्ह मानली जातात। संगणकीय प्रणालीच्या उपयोगामुळे ग्रंथालय आणि अभिलेखागार यांचे आधुनिक काळातील व्यवस्थापन अपरिहार्यपणे माहिती तंत्रज्ञानाशी जोडले गेलेलं आहे। ते साहजिकच आहे की कारण की आता संगणकीकरणाचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर सुरू झाला आहे, तर ग्रंथालय आणि अभिलेखागार यांचे जे व्यवस्थापन आहे ते माहिती तंत्रज्ञानाशी जोडल्याकडेमुळे ते अधिक सुलभ आणि सुव्यवस्थित झालेलं आहे। भारतातील पहिले सरकारी अभिलेखागार इसवी सन 1891 इम्पेरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट या नावाने कलकत्ता येथे स्थापन झाले आणि इसवी सन 1911 ते दिल्लीमध्ये आणण्यात आले। इसवी सन 1918 भारताचे तत्कालीन राष्ट्रपती के आर नारायण यांनी राष्ट्रीय अभिलेखागार म्हणून ते जनतेसाठी खुले केले। ते भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत असलेले खाते आहे आणि इसवी सन 1748 पासूनची कागदपत्रे अगदी कमवार लावून ठेवलेली आहेत।
या कागदपत्रांमध्ये इंग्रजी, अरबी, फारसी, मोडी, संस्कृत, उर्दू अशा भाषा आणि मोडी लिपी यांचा देखील याच्यात समावेश आहे. याखेरीज केंद्राचं जसं राष्ट्रीय अभिलेखागार आहे, त्याखेरीज भारतातील प्रत्येक राज्याची स्वतंत्र अभिलेखागार आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाचा अभिलेखागार संचालनालयाच्या शाखा मुंबई, पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर, नागपूर या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, सुमारे 5 कोटी मोडी लिपीतील कागदपत्र हे अभिलेखागार मध्ये उपलब्ध आहेत आणि ते आहेत पेशवे दत्तर त्याला म्हटलं जातं आणि मराठ्यांच्या इतिहासातील अतिशय महत्वाचे कागदपत्रांचा त्याच्यात समावेश आहे. हे पेशवे दत्तर पूर्ण मोडी लिपीत आहे आणि ते पुणे या ठिकाणी अभिलेखागारच्या शाखेमध्ये उपलब्ध आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण ग्रंथालय आणि अभिलेखागार या संदर्भातली माहिती घेतली. आपण आपल्या शाळेत उपलब्ध असलेल्या ग्रंथालयाच्या संदर्भात माहिती घ्या, त्या ग्रंथालयाचे व्यवस्थापन कसे चालते त्याची माहिती घ्या, त्या ग्रंथालयामध्ये विविध प्रकारची कोणती पुस्तकं आहेत, किती विभाग आहेत अशा पद्धतीची माहिती घेऊन आपण आपलं ज्ञान अधिक समृद्ध करू शकतात. धन्यवाद.